You're never gonna make it, you're not good enough. देखिए, एक तो बेसिक ट्रिक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए। पूरा साल मेहनत करता हूँ आपके लिए बेटा, ऐसा नहीं चलेगा, ऐसा नाही चलेगा। म्युझिक हिऱ्यांमधला हिरा कोहिनूर आहेस तू, माझ्या प्रत्येक सुखाचं कारण आहे। माझ्या लाडक्या भावाला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा। राजाचा जिगर पब्लिक मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। स्वागत आहे मित्रांनो पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवरती, ज्या चॅनलचं नाव आहे RS क्रिएशन। मजेत आहात ना? असायलाच पाहिजे, कारण तुमच्यासाठी मजेदार व्हिडिओ घेऊन आलो आहे। अजून जर मला इंस्टावर फॉलो केलं नसेल लगेच फॉलो करा। इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल। व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा। व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा। माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा। चला तर मित्रांनो सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला। अभी मजा आएगा ना भिड़ो।
खत्म. बाय बाय, टाटा, गुड बाय,